महाराष्ट्र के जलगांव शहर में श्री छत्रपति शिवाजी महाराज क्रीड़ा संकुल स्टेडियम में यहाँ पर उपस्थित हूँ यहाँ पर किसी कार्यक्रम का आयोजन होने जा रहा है इस तालुक से हम शेख साहब से बात करेंगे शेख साहब आपका न्यूज इंडिया टाइम में मैं इस्तेमाल करता हूँ स्वागत करता हूँ शेख साहब यहाँ पर देखने में आ रहा है कि बहुत ही बढ़िया से नियोजन है और काफ़ी दूर दूर से टीमें यहाँ पर आई हुई है क्या नियोजन है इसका यहाँ पर वेस्टर्न इंडिया फुटबॉल एसोसिएशन की मान्यता से इंटर डिस्ट्रिक्ट फुटबॉल टूर्नामेंट गर्ल्स अंडर सिक्सटीन का यहाँ पे टूर्नामेंट होने जा रहा है आठ दिसंबर से बारह दिसंबर के दरमियान ये हो रहा है ये बारह दिसंबर को पद्मश्री डॉक्टर भावरलाल जैन का सत्यासी जन्मदिन रहता है इसमें इस बेस पर संजीवनी दिन मनाया जा रहा है उस संजीवनी दिन के मौके पर यह स्टेट टूर्नामेंट इंटर डिस्ट्रिक्ट टूर्नामेंट का यह आयोजन किया गया जिसमें जब महाराष्ट्र की 24 डिस्ट्रिक्ट का पार्टिसिपेशन हुआ है 480 सौ अस्सी लड़कियाँ आ रही विशेषता सिलेक्शन कमेटी की तीन मेंबर भी लड़कियाँ है उसके बाद जो रेफरी है फर्स्ट टाइम 12 के 12 रेफरी लड़कियाँ यहाँ पे आई है उसके बाद यहाँ पे जो मेरे साथ ऑर्गेनाइजिंग कमेटी चेयरमैन है हमारी प्रोफेसर डॉक्टर अनिता कोल्ले जो हेड ऑफ द डिपार्टमेंट है बिंडाड़े कॉलेज की गवर्नमेंट इंजीनियरिंग कॉलेज की हमारी हिमाली बोरोले है हमारी दूसरी वर्षा सोनो है जो आश्रमशाला की है और हमारी रोहिनी रोहिणी सेंट जोसेफ की स्कूल की फिजिकल डायरेक्टर है इन लोगों के माध्यम से टूर्नामेंट हो रहा है साढ़े पाँच सौ से लड़कियां ज्यादा जिसे हम यही नाम दिया है कि लाडली युविया फुटबॉल स्पर्धा हमारी लाडली बहनों बेटियों के लिए यह स्पर्धा रखी गई है और जिसमें अब बहुत से इनामत दिए जाने वाले अलग अलग तरह से इनाम दिए जाने वाले हम आपके माध्यम से हम पब्लिक को आह्वान करते हैं कि पूरी महाराष्ट्र की बहुत अच्छी बेटियाँ हमारे यहाँ खेलने आ रही है आप भी आइए आप भी

जो फर्स्ट सेकंड थर्ड फोर्थ में बैठेंगी प्लेस में मिलेंगी उन लड़कियों को गवर्नमेंट में डायरेक्ट फाइव परसेंट के अंदर नौकरी भी मिलती है टेन ट्वेल्व के बच्चों को मार्क्स में पास से लेकर पच्चीस मार्क का फायदा होता है इस तरह से यह टूर्नामेंट बहुत ही अहमियत के बहुत ही फायदे के हैं जी जी बहुत अच्छी जानकारी देने के लिए शुक्रिया आता अपन बोलिया कोई जवाबदारी देने लगे माझ्याकडे आयोजनाची जबाबदारी म्हणजे पहिल्यापासूनच दिली गेलेली होती की एवढ्या मुलींचे संघ इथे जळगावला येणार तर त्यांची मुलीं ते तेंची, मुली म्हणून मुली त्यांची बारीकसारीक आपण व्यवस्था कशी करायला पाहिजे मुलींचे प्रॉब्लेम सॉल्व करणे मुलींना आपल्याला अपेक्षित काय आहे इथे आल्यानंतर त्यांची सोय आपण कशी ठेवायला पाहिजे आणि महिला असल्यामुळे त्यांची मेन म्हणजे सिक्युरिटी सगळ्यात महत्त्वाची त्या दृष्टिकोनातून सगळी जबाबदारी माझ्यावर आहे की जेणेकरून कोणत्या सगळ्या जिल्ह्यातल्या मुलींना त्रास व्हायला नको आणि जळगाव जिल्ह्याचं नाव मोठं व्हायला पाहिजे तसंच आमच्या फुटबॉल संघटनेचं नाव मोठं व्हायला पाहिजे ती जबाबदारी माझ्यावर आहे सर्व मुलींची ओके धन्यवाद इथे आपल्या सोबत काही भगिनी आहेत आमच्या तुमचे काय अनुभव आहे आता किती वर्षापासून तुम्ही इथं कार्यरत आहात सर आज आम्ही इथे आम्हाला बरेच दहा पंधरा वर्ष झाले आम्ही काम करतो आहे तर आम्हाला म्हणजे सरांकडून खूप काही गोष्टी शिकायला भेटत आणि आम्ही मॅचेसचं जे ऑर्गनायझेशन आहे ते पण आम्ही खूप चांगल्या प्रकारे हँडल करू अच्छा शेख सरांचं आणि मॅडमचं कसं आहे मार्गदर्शन वगैरे मार्गदर्शन सर आम्ही त्यांच्याकडेच शिकलो आहे त्यांच्याकडून आम्ही ह्या पोस्टवर आहे त्यांचे मार्गदर्शन आम्हाला या म्हणजे इथपर्यंत पोहोचण्याला मार्गदर्शन आहे त्यांचं ओके तर उद्यापासून सुरू होणाऱ्या या क्रीडेमध्ये जळगाव जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्र भरातून बऱ्या प्रमाणामध्ये इथे संघ सहभागी झालेला आहे तर मी न्यूज यांच्या माध्यमातून फारुख शर्मानी आपल्याला आवाहन करतो की सरांच्या आणि मॅडमच्या आणि आमच्या भगिनींच्या आव्हानाला मान देऊन तुम्ही इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि यांचं मनोबल वाढवण्यासाठी मदत करा आपण पाहत राहा न्यूज इंडिया टाइम धन्यवाद